सावंतवाडी तालुक्यात विजेच्या खेळखंडोबाबाबत आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी उपअभियंता भालचंद्र कुलकर्णी यांना घेराव घातला। गणपती सण काही दिवसांवर आला आहे, त्यामुळे तालुक्यातील कुठच्याही गावात वीज पुरवठा खंडित होऊ नये याची वीज वितरणने खबरदारी घ्यावी, अन्यथा मनसे वीज वितरणाच्या कार्यालयावर खळखट्याक करेल असा इशारा दिला। यावेळी ॲडव्होकेट राजू कासकर, संतोष भैरवकर, महेश बांदिवडेकर, समीर राऊळ, अरुण राऊळ, रामा देवळी, अतुल केसरकर, मनोहर वारकर, विठ्ठल गावडे, शैलेश नेरकर, अभिषेक घाडी, सिद्धेश राऊळ आदी उपस्थित होते। हे 15 दिवस गणेश चतुर्थीच्या शाळांचं पेंटिंग करतात, हा सध्या कॉम्प्रेसरचा विषय आहे आणि जिकडे लाईट असते तिकडे व्होल्टेज कमी प्रमाणात आहे। त्याच्यामुळे सध्या लाईट ह्या 15 दिवसात गणेश मूर्तीकरांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे। कॉम्प्रेसरच्या किंवा गणेश पेंटिंगच्या दृष्टीने गणपती मूर्तीच्या सध्याचा विषय असा आहे, गाव पातळीवर आता बऱ्याच शाळा आहेत, तुम्हाला माहिती आहे, ते सध्या जर ह्या 15 दिवसात लक्ष घातलं तर त्यांचंही काम व्यवस्थित होईल। नक्की तिथे काय प्रॉब्लेम आहे? लाईट व्होल्टेज ना, गाव पातळीवर व्होल्टेज कमी जास्त होते, परत लाईट गेली ना अर्धा एक तास येत नाही लाईट। आणि दुसरी गोष्ट काय होते तुम्हाला सांगतोय, दिवसभर लाईट असली आता ग्रामीण भागातली शेतकरी माणसं दगून भागून त्यांना निदान अख्खा रात्री तुम्ही दिवसाची वेळ गेली पण काय हरकत नाही, पण रात्री त्यांना 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत त्यांना लाईट भेटली पाहिजे। मिळते ना आता पाऊस कमी झालाय, मागे मी बोललो ना जुलै महिन्यात थोडे प्रॉब्लेम झाले, पण आता थोडा पाऊस कमी झाल्यापासून ना सप्लाय व्यवस्थित चालू आहे। पण पाऊस मोठा तर लागत नाही, बारीक लागतो एक सांगतो। आणि कशामुळे प्रॉब्लेम होतो तो सांगा। आता आमचं म्हणणं काय की ह्याच्या पुढे तुमची एकही गोष्ट तुम्ही सोमवार तुम्हाला देतो ना आम्ही लाईट काढून काम करायला, तुम्ही सोमवारीच करा ना काम। प्रत्येक सोमवार तुम्ही प्रत्येक घालता की त्या तो दिवस अशासाठी असतो की तुम्ही काय कुठे काय पडलं कुठे काय नाही येते त्यासाठी तुम्ही सोमवार तुमचा घेणार, स्वतःच घेणार, आमचे मंगळवार बुधवार सगळे तुम्हाला घेणार। एक वार कसं ठेवतो मला त्यांना लाईन मध्ये तुम्ही इकडे बोलून सावंतवाडी तालुक्याचा विजेचा खेळखंडोबा आणि जास्तीत जास्त म्हणजे झाडं वाढलेली आहेत लाईनीवरची, ती त्याच्यासाठी आम्ही त्याला निवेदन तिथे द्यायला आलेलो आणि लोकांची एवढेच नाराजी आहेत विजे संदर्भात की ते, आणि ट्रान्सफॉर्मर थांबलेले आहेत पूर्ण, आणि जास्त लाईट येऊन जाऊन असते। आणि आता गणपतीचा सीझन असल्या कारणाने आता गणपती शाळेत गणपती मूर्ती बनवण्यासाठी लगबग चालू आहे, आणि ती लगबग असताना यांची लाईट गेल्यानंतर एक तास 2 तास किंवा अर्धा दिवस येत नाही। परत दुसरा विषय लाईट डिम होते, याच्या संदर्भात यांना निवेदन द्यायला आलेलो। तुम्हाला उत्तर काय भेटलं? मागणी त्यांच्याकडनं पोच घेतली, मागणी 8 दिवसात 8 तारीखपर्यंत शनिवारपर्यंत पूर्ण करेन हे आम्हाला त्यांच्यानी आश्वासन दिलेलं आहे। आश्वासन ते आजपर्यंत 2 महिने ते झाले, जर ते नाही केलं तर पुढची 8 तारखेनंतर आम्ही नाही केलं तर त्यांना खुर्चीवर बसू देणार नाही, डायरेक्ट 100% मनसेच्या वतीने खळखट्याक करू आणि कुठे बंद त्यांचा दौरा करू त्यांच्यासोबत। त्यांच्यासोबत त्यांना गाडीत बसून त्यांना दौरा करू।